कबनूर येथे प्रभाग क्रमांक 5 रिक्षा स्टॉपचे दक्षिण बाजूच्या परिसरात सुरू असलेलं स्मार्ट मीटरचं काम स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवित बंद पाडले। दलित महासंघ पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष हुसेन मुजावर यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी हा विरोध नोंदवलाय। तसेच ग्राहकाला कोणतीही पूर्वकल्पना न देता काही घरात बसवण्यास आलेली स्मार्ट मीटर काढून महावितरणच्या कर्मचाऱ्यांना पूर्वीचे मीटर बसवण्यास भाग पाडलं। स्मार्ट मीटरमुळे वीज ग्राहकांवर अतिरिक्त आर्थिक बोजा पडतो, वीज बिलामध्ये वाढ होते, त्यामुळे हा विरोध होतोय। स्थानिकांच्या तीव्र विरोधानंतर संबंधितांनी काम स्थगित केलं। यावेळी अण्णासाहेब चव्हाण, अल्ताफ मुजावर, मुजम्मिल मुजावर, मौलाना मुजावर, हफीज मुजावर, रेश्मा मुल्ला, योगिता पाटील, रियाज मुजावर, फातिमा मुजावर, परवीन मुजावर, रेश्मा खाटिक, परवेज बारगीर, आसमा बारगीर, जमीर मुल्ला, कबीर हजारी आदी उपस्थित होते। मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर।